आज मी तुम्हाला माझी एक फेवरेट भाजी दाखवणार आहे, माझ्या पद्धतीने बनवलेली. हो, विदर्भातले भरले वांग्याची भाजी आज आपण बघणार आहोत. वांगे तसे फार कमी लोकांना आवडतात, पण माझी खूप फेवरेट आहे. मी शेफ मानसी तुम्हा सर्वांचं रुचकर मेजवानीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि आज आपण बघणार आहोत विदर्भाची एक डिश म्हणजे भरले वांगे. चला सुरुवात करूया. भरले वांगे बनवण्यासाठी अगोदर आपण पॅन घेतलाय, तो मी गॅसवर ठेवला आहे आणि गॅस ऑन करते. इथे मी 1 वाटी शेंगदाणे घेतलेत, ते आपल्याला भाजून घ्यायचे. दाणे आता आपले छान भाजून झालेत, ते मी एका बाउलमध्ये काढून घेते. त्यानंतर आता आपण यामध्ये टाकणार आहोत अर्धी वाटी तीळ. आपले तीळ आता छान भाजून झालेत, कारण ते तडतडत आहेत आणि हलके ब्राऊन सुद्धा झालेले. आता आपण ते काढून घेऊया बाउलमध्ये. परत खोबऱ्याचा किस, तो सुद्धा मी अर्धी वाटी घेतलाय. खोबरं आपल्याला लाईट ब्राऊन कलरवर भाजायचं आहे. जे माझं भाजून झालंय आणि एक लक्षात ठेवायचं, खोबरं अगदी लगेच भाजलं जातं. मी गॅस बंद केलाय. आता आपण ते काढून घेऊया. शेंगदाणे, तीळ आणि खोबरं आपलं छान भाजून झालंय. आता त्याला आपण बारीक करून घेऊया आणि मग पुढच्या मसाल्याची तयारी करूया. आलेच मी. आपला मसाला बारीक करून झालाय. आता त्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकणार आहोत. अर्धा चमचा हळद घालूया. त्यानंतर आपण घेणार आहोत तिखट. इथे मी 1 ते 1.5 चमचा घेते. जिरे पावडर इथे मी घेतली आहे 1.5 चमचा. हे मी धने पावडर घेतली आहे 2 चमचे. गरम मसाला अर्धा चमचा. 1 ते 1.5 मिरची बारीक करून घेतली आहे. लसण अद्रकाची पेस्ट 1.5 चमचा घेतली, ती आपण यामध्ये घालणार आहोत. अर्धा लिंबाचा रस आहे हा. त्यानंतर आपण यामध्ये साखर घालणार आहोत अर्धा चमचा. चवीपुरतं मीठ. कोथिंबीर घेते. कोथिंबीर जरा मी जास्त घालते, कारण माझी फेवरेट आहे. आता आपण मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत, साधारण 2 चमचे. आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेऊया. मसाला इथे आता आपला छान मिक्स करून झालाय. आता आपण याला बाजूला ठेवूया आणि वांगे चिरायला घेऊया. इथे मी जवळपास 8 वांगे घेतलेत, 8 ते 9 वांगे आहेत. आणि तुम्हाला दिसत असेल अगदी छोटे छोटे बेबी वांगे म्हणता येतील असे आहेत. याचं फक्त आपल्याला देठ काढून घ्यायचं आहे. आता आपण आपले याचे देठ काढून घेतलेत वांग्याचे. आता आपण याला 4 भागांमध्ये कापून घेऊया. पूर्ण कापायचे नाही आहेत, दाखवते मी तुम्हाला. 2 आणि हे 4. तर अशा पद्धतीने आपल्याला एका वांग्याचे 4 काप करायचे आहेत. आणि अशा प्रकारे आपण आता बाकीचे वांगे सुद्धा चिरून घेऊया. आणि अशा प्रकारे आपले सगळे वांगे चिरून झालेत. आता त्यामध्ये आपण जे सारण तयार केलंय ते भरूया. सारणासाठी आपल्याला हात भरवावाच लागणार आहे. अगदी दाबून दाबून भरायचं आहे. बरेच जण यामध्ये ना लिंबाच्या रसाऐवजी आमचूर पावडर सुद्धा वापरतात. हे बघा, इथे छान वांगाचं सारण भरून तयार झालंय, ते मी या प्लेटमध्ये ठेवते. अशाच प्रकारे आपण आता बाकीचे वांगे सुद्धा भरून घेऊया. आता अशा प्रकारे आपले सगळे वांगे छान भरून झालेत. आता आपण गॅस ऑन करूया. त्यामध्ये आपण थोडंसं तेल घालूया, साधारण 2 ते 3 चमचे. तेल छान गरम झालंय. त्यामध्ये आता आपण हिंग घालणार आहोत, अर्धा चमचा घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत कांदा. 1 कांदा घेतलाय लहान बारीक चिरून, तो पण आपण यामध्ये घालूया. कांदा आता आपला छान असा भाजून झालाय. आता त्यामध्ये आपण यामधला जो मसाला आहे ना, तो अर्धा यामध्ये घालणार आहोत. आता हा मसाला आपण यामध्ये जरा भाजून घेऊया. मसाला आता 2 मिनिटं झालेत आपल्याला भाजून. आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. आता यामध्ये आपण जेवढं पाणी घातलं होतं ना, ते पाणी सुद्धा यामध्ये छान आटलंय. आता अशाच वेळेस आपल्याला हे जे आपले स्टफ्ड वांगे आहेत ते यामध्ये सोडायचे आहेत. आता याला आपण सगळीकडून मसाला लावून घेऊया. जो खालचा मसाला आपण जो फोडणीमध्ये घातलाय ना, तो सुद्धा.
आपल्या सगळ्या वांग्यांना छान मसाला लागलाय. आता यावर आपण झाकण ठेवून वाफेवर 5 मिनिटं शिजू देऊया. वाट बघूया. 5 मिनिटं झालेत. एकदा आपण उघडून बघूया. आता आपण वांगे पलटून घेतलेत आणि एका साईडनेच त्याचा रंग सुद्धा बदललाय. आता अशाच वेळेस आपल्याला यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे. वांगे शिजण्यापुरतं साधारण अर्धी वाटी मी पाणी घातलंय. आता पाणी घातल्यानंतर याला आपण परत एक 5 ते 10 मिनिटं वाफेवर शिजू देऊया आणि वाट बघूया. 5 ते 10 मिनिटं झालेत. आता आपण झाकण उघडून बघूया. वा, मसाला तर छान भाजला गेलाय आपला. आता अशाच वेळेस आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. पाणी आता इथे मी पूर्ण 1 कप घेतलाय, म्हणजे 1 वाटी घेतलाय. पाणी आता आपण घातलंय. आता आपल्याला वांगे शिजेपर्यंत झाकण ठेवायचंय. झाकण ठेवूया आणि परत वाट बघूया. एकदा चेक करून घेऊया. तेल तर छान सुटलंय. एकदा वांगे शिजलेत का बघूया आपण. वा, वांगे सुद्धा छान नरम शिजलेत. आता आपण गॅस बंद करूया. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. आणि आता यावर थोडीशी कोथिंबीर घालूया. आणि इथे तयार आहे आपली विदर्भातली भरली वांगी, माझ्या पद्धतीने केलेली आणि माझी फेवरेट अशी डिश. एकदा तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि मला कळवा कशी झाली. आणि अशाच छान छान खमंग रेसिपीजसाठी बघत राहा रुचकर मेजवानी.